तर कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच राहा. तर मंडळी, मी 12th क्लासला असताना आमच्या केमिस्ट्रीच्या बुकमध्ये एक रिॲक्शन मी वाचली होती की कधी पण कास्टिक सोडा आणि ॲल्युमिनियमला मिक्स करायचं नाही. कारण जेव्हा आपण ॲल्युमिनियम आणि कास्टिक सोडा यांना मिक्स करतो याच्यातून खूप जास्त प्रमाणात हायड्रोजन गॅस बाहेर पडतो. तर मंडळी, हायड्रोजन गॅस खूप ज्वलनशील आणि डेंजरस पण असते आणि यातून खूप जास्त प्रमाणात बाहेर पडत असते. तर मंडळी, आपण आता हीच रिॲक्शन करून बघणार आहोत. तर मंडळी, ही रिॲक्शन तुम्हाला करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम कास्टिक सोड्याची गरज लागेल. तुम्हाला हा कास्टिक सोडा तुमच्या गावातील किराणा स्टोअरमध्ये भेटून जाईल. तर तिथे नसला तर तुम्ही ऑनलाईन पण त्याला परचेस करू शकता. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून सुद्धा तुम्ही त्याला परचेस करू शकता. तर मंडळी, याच्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारे एका ॲल्युमिनियम फॉईलची गरज लागेल. ही ॲल्युमिनियम फॉईल तुम्हाला सहजपणे तुमच्या घरी अवेलेबल होऊन जाईल. तर हे नसतं तुमच्याकडे तर तुम्ही बघा अशा प्रकारे गोळ्याच्या पॅकिंग सुद्धा वापर करू शकता. याच्यामध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात ॲल्युमिनियम असतं आणि थोड्या वॉटरची पण गरज पडेल. आणि मंडळी बघा, तुम्हाला अशा प्रकारे एका काचेच्या बॉटलची पण गरज पडेल. ते आपण प्लास्टिकच्या बॉटलचा यूज करणार नाही, कारण ॲल्युमिनियमची आणि कास्टिक सोड्याची रिॲक्शन झाल्यानंतर त्यातून खूप जास्त प्रमाणात बाहेर पडते. त्यामुळे प्लास्टिकच्या बॉटल पिघळून जाऊ शकते. मंडळी, आता रिॲक्शन स्टार्ट करूया. तर मंडळी, आता आपण याच्यामध्ये थोडं वॉटर ॲड करूया. थोडा आपण आता कास्टिक सोडा पण ॲड करूया. तर मंडळी बघा, आपण आता याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, पुरा समजा डिझॉल्व झालेलं आहे. आत्ताच मंडळी खूप लवकर असं पाणी हे तापलेलं आहे. तुम्ही बघा, आता आपण याच्यामध्ये ॲल्युमिनियम फॉईल ॲड करूया. तर आता मंडळी आपण बघा याच्यामध्ये ॲल्युमिनियम फॉईल टाकणार आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता बघा, खूप लवकर बघा अशी रिॲक्शन स्टार्ट केलेली आहे. आणि आता याच्यातून बघा ही बाहेर येणारी गॅस हायड्रोजन गॅस आहे. मंडळी, गॅस खूप खतरनाक पण आहे. काय ही बॉटल खूप लवकर तापलेली पण आहे, तुम्ही बघू शकता. याच्यात आपलं त्याच्यात पुरे ॲल्युमिनियम बघा, तुम्ही बघू शकता. त्याच्यात पुरे ॲल्युमिनियम पहिले आपली डिझॉल्व झालेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यात काही दिसत पण नसेल. तर मंडळी, मी तुम्हाला का सांगितलं की त्याच्यानंतरची व्हिडिओ आपली याच्यावरच राहणार आहे. तर मंडळी, आपण याच्यातून 2 गोष्टी आज शिकलो. पहिली म्हणजे हायड्रोजन गॅस कशी घरी बनवायची, दुसरी म्हणजे हायड्रोजन गॅस कशी बनवायची. कुछ भी. तर मंडळी, तुम्हाला याची मी टेस्टिंग करून दाखवली असती. पण मंडळी, आपल्या आता ह्या खोलीमध्ये सगळीकडे आता हायड्रोजन गॅस गेलेला आणि पांगलेला आहे. तर आपण येथे काही स्पार्क केलं तर येथे शकतो, म्हणजे आपण आता ही रिस्क काही घेणार नाही. तर मंडळी, याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण हे 100% करूया. तर मंडळी, भेटूया पुढच्या खतरनाक आणि भारी व्हिडिओ मध्ये.